नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जी सेंद्रिय शेती ही जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील एक आज भाग बघणार आहोत की ज्यामध्ये आपण बघणार आहोत की वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्लरी आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे सेंद्रिय अर्क आहेत तर ते कसे बनवले पाहिजे व ते कोणते कोणते आहेत। तर त्यामध्ये साधारणतः बीजामृत, त्याच्यानंतर जीवामृत, त्याच्यानंतर अमृतपाणी, त्याच्यानंतर पंचगव्य यासारखे वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपण त्यांना अर्क देखील म्हणू शकतो। आता यामध्ये बीजामृत कसे बनवायचे याबद्दल माहिती घेऊया। साधारणतः बीजामृतचा वापर साधारणतः बीज प्रक्रियेसाठी आपण करतो। हे करत असताना साधारणतः त्यामध्ये देशी गाईचे शेण 1 किलो, त्यामध्ये 1 लिटर गोमूत्र, त्याच्यानंतर 100 मिली दूध, त्याच्यानंतर चुना 50 ग्रॅम, त्याच्यानंतर पोयटा माती 50 ग्रॅम व ट्रायकोडर्मा व्हिरिडी 100 ग्रॅम हे मिश्रण रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी आपण ते बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतो। यालाच बीजामृत देखील म्हणतात। यानंतर येते म्हणजे जीवामृत। जीवामृत तयार करत असताना आपण गाय किंवा बैलाचे शेण 10 किलो, त्यामध्ये 10 लिटर गोमूत्र घ्यायचे, त्यानंतर त्याच्यात 2 किलो गूळ घ्यायचा, त्यानंतर त्याच्यात बेसन पीठ 2 किलो, त्यानंतर 1 किलो पोयटा माती हे मिश्रण प्लॅस्टिकच्या टाकीत 200 लिटर पाण्यात 5 ते 7 दिवस चांगल्या प्रकारचे आंबवून द्यायचे। त्यामध्ये आपण साधारणतः 3 वेळा दिवसातून व्यवस्थित ढवळले पाहिजे, ज्यामुळे की ते मिश्रण व्यवस्थित एकजीव होईल व त्यानंतर ते 1 एकर जमिनीसाठी आपण पाण्याद्वारे वापरू शकतो। अशा प्रकारे आपण जीवामृत कसे बनवायचे याबद्दल माहिती घेतली। यानंतर आपण बघूया अमृतपाणी। अमृतपाणी बनवत असताना त्यामध्ये साधारणतः गाईचे शेण 10 किलो, तूप 250 ग्रॅम व गूळ 500 ग्रॅम हे मिश्रण 200 लिटर पाण्याच्या टाकीत चांगले मिसळायच्यानंतर 30 दिवस साधारणतः ते तसंच म्हणजे 30 दिवसाच्या अंतराने पाण्याद्वारे आपण ते पिकासाठी देऊ शकतो। यानंतर पुढील आहे पंचगव्य। पंचगव्य बनवत असताना त्यामध्ये साधारणतः शेण 5 किलो घ्यायचे, गोमूत्र 3 लिटर घ्यायचे, त्यामध्ये 2 लिटर दूध घ्यायचे, तसेच तूप 1 किलो घ्यायचे व 2 किलो दही हे मिश्रण साधारणतः 7 दिवस चांगल्या प्रकारे आंबवून त्याला दिवसातून 2 ते 3 वेळा चांगल्या प्रकारे मिसळून तयार झालेले पंचगव्य हे 10 लिटर पाण्यातून जमिनीवर फवारावे। साधारणतः 1 एकरासाठी 20 लिटर पंचगव्य आपल्याला वापरता येते। वरील सर्व जे सेंद्रिय अर्क आहे किंवा स्लरी आहेत त्याचा वापर साधारणतः शेतकऱ्यांनी केला पाहिजे। यामुळे एक आपले सेंद्रिय शेती हे चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येते। त्यानंतर जमिनीचा पोत देखील व्यवस्थित राहतो। त्याच्यानंतर जमिनीत जे आपले जीवाणू घटक आहेत जे की आपल्या जमिनीचा पोत सांभाळण्यास मदत करतात, यांच्यासाठी देखील हे वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरी ह्या अतिशय उपयुक्त असतात। माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।